साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. जय भीम. मी रावजी गंगाराम यादव, सुवर्णा बाबाजी कदम राहणार कुर्ली यांच्या संदर्भात गेले वर्षभर आम्ही प्रशासनाकडे न्याय मागण्यासाठी उपोषण हे केलं, आंदोलन केलं. आम्हाला आश्वासन दिलं होतं की त्यांचा आम्ही न्याय मिळवून देऊ. परंतु कालच दिनांक 11 जुलै 2022 रोजी वैभववाडी पोलीस स्टेशनचं पत्र मला मिळालं आणि त्या पत्रावरून आज मला आठवण अशी झाली की मला वाटलं होतं की त्या बाईला न्याय दिला असेल. जसे भारतामध्ये ज्या राज्यामध्ये जे लोक राहतात त्यांना त्या राजाच्या नावाने संबोधलं जातं. ज्याप्रमाणे पंजाबमध्ये राहणारे पंजाबी, बंगालमध्ये राहणारे बंगाली, तसे महाराष्ट्रामध्ये राहणारे मराठे, तसे या महाराष्ट्रातील तमाम माझ्या मराठ्यांना, विशेषतः करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 96 कोळी मराठ्यांना माझी विनंती आहे की यापूर्वीचे या प्रकरणातले माझे व्हिडिओ आपण त्यांनी पाहावेत. आणि आजही माझ्या 96 कोळी मराठा समाजातील सुवर्णबाबाजी कदम या महिलेला आज पावसामध्ये गेले वर्षभर आजपर्यंत पत्र्याच्या शेडमध्ये शेजारच्या एका खळ्यामध्ये राहत आहे. कृपया माझ्याकडे न पाहता आपण एक 96 कोळी मराठा म्हणून आपल्या मराठा समाजातील एका विधवा महिलेला न्याय मिळवून द्याल अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि हे वैभववाडी पोलीस स्टेशनचं आलेलं पत्र मी आपल्याला दाखवत आहे. कृपया याकडे आपणही आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासनकर्ती जमात गांभीर्याने लक्ष देईल अशी मी आशा बाळगतो. जय भीम. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम